आता बघा आम्ही पूर्ण फॅमिली परत चाललो आहे. समुद्राचं लेवल किती वाढली ते मापायला चाललो दिलाय ना ग्रामपंचायतने. एकीने मांडवी बीचवर जावा आणि एकीने भाटी बीचवर जावा. दोन्ही बीच बघूया. पहिले मांडवी बघूया. पावसाचा कुठपर्यंत पाणी येतो हा ते बघायचं. लाटा किती मोठ्या येतात. आज नवीन मेंबर कोणतरी दिसतंय. नवीन आहे आणि विंडो सीट हवी वाटतं. काव्या चष्मा घालून दाखव. काढ खिशातला. तो खिशात आता घाल तू. नाही आता घाल बघूया. वा दिसला काय उजेड. वा वा आमची काव्या बघा मस्त. चला तिकडे हो. हा बरोबर किती जागा लागते. बरोबर बसा मोठी जागा आहे. चला जाऊया. चला तुम्हाला इकडे दाखवतो. मांडवी भाटे बीच पण 0 किलोमीटरवर. मला आय गेस 10 किलोमीटर अंतरावर आहे. आपल्याकडे हो. काल गणपती बाप्पाची आहे. आज मांडवी बीच जय. काजल माता की जय. माता की जय. माझा पॅन कार्डचा कॉपी झेरॉक्स तुझ्याकडे आहे. मग तू विचारलं मला. हा आता हे दोघं कुठे गेले मम्मी आणि काकी. येऊ दे. या दोघांना नेलं होतं आधार कार्ड पॅन कार्ड बनवायला. बघा दोघींचे पॅन कार्ड झाले म्हणजे प्रोसेसला दिलेत ना. एक साधारण असंच विचारतो सायबरवाले असे किती पैसे घेतात काकी पॅन कार्ड बनवायचे. काकीचे 250 रुपये घेतले आणि मम्मीच्या चेंजेसचे पण 250 घेतले ना. आणि मम्मीचा आधार कार्डवर मोबाईल नंबर अपडेट केला आम्ही. पण ते सेंटरला जाऊन करायचं. आणि पॅन कार्डवर नावात चूक होती ना जरा. पप्पाचं नाव नाही होता मध्ये. हो चला बसा. आता आपण बीचवर जाऊया. आम्ही आता आलो आहे मांडवी बीचला. बीच कमी आणि समुद्र जास्त वाटतो आजूबाजूला. पूर्ण लाटा हे सर्व ठिकाण. मम्मी आपण जायचो ना खाली. दाखवतो बघा तुम्हाला. काय हा तेच मी दाखवायला जातोय. तिकडे बघा ते दगड दिसत आहे वरती. तिकडे आपण बड्डे कोणाचा बड्डे होता. तुझा बड्डे केला होता. सुनीता ताई होती वाटतं तेव्हा. सुनीता ताई श्रेया होती बरोबर काजल. आणि पाणी बघा काजल. पाणी बघ वरती नाही येत आहे. तुला माहिती आहे काल त्या पुढे ह्याच्यावरती पाणी येत होता. हा पण ते कधी रात्री येतो भरतीच्या वेळी. हे बघा पहिलं हे सर्व इकडे माणसं सर्व गेम्स असायचे खेळायचे सर्व. आणि आपली गाडी बघा लाल गाडी तिकडे पार्क केली मी बरोबर. या जरा अनुभव घेऊया. काव्या अरे काय आलं काव्याला. घाबरली का काव्या. हे बघा पाणी कसं आहे. हे बघा मांडवी बीचमध्ये ना इथे असं एक कॉर्नरला बघा अशी सिटिंग सुद्धा. इकडे माणसं बसतात पण. आणि बरोबर ते जे दगड आहेत ना तिकडे आम्ही बड्डेचा केक कापला होता गेल्या वर्षी मम्मीचा. आणि आपले सर्व फॅमिली मेंबर्स कुठे आहे. भरपूर पाणी भरतील आहे बघा. काल तर मी न्यूजमध्ये बघितलं होतं की जरा वरती पण म्हणजे रात्री तर वरती असतो पाणी. हे मध्ये पाथवे आहे वॉकिंग करायला मांडवी बीचवर. म्हणजे तुम्ही समुद्राच्या जरा पुढे जाऊ शकता. काय खांबा लावलाय. वा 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 समुद्र बघा पावसामध्ये. अजून मेन बघायचं पुढे. अजून वॉकिंग किती आहे बघा. जमेल ना वॉकिंग करायला. नाही बाबा बस आता. बस झालं थांबा तुम्ही. मला वाटतं हे सर्व नवीन टाकलेले आहेत वाटतं. अगोदर नव्हते हे. पूर्ण रत्नागिरी बघा किती सुंदर वाटते बघा. वा वा ढग बघा. चला आता इकडे आम्ही मांडवी बीच तुम्हाला दाखवलेली आहे. आता मांडवी बीचवर न जाता आम्ही आता चाललो भाटे बीचवर. आता भाटे बीचवर जाऊया. हां काय झालं भाटे बीचवर जाऊया. क्वेश्चन मार्क. आता आपली गाडी बघा तिकडे पार्किंग केली आहे. इकडून उघडते का बघूया. उघडली इकडून. चला आता संध्याकाळची वेळ बघा 6:07 आणि 10.5 किलोमीटर आपल्या इकडे रस्ता आहे. तरी आपण मध्ये आधार कार्ड बनवायला पॅन कार्ड बनवायला गेलेलो म्हणून. इकडे लिहिलंय बघा आय लव्ह रत्नागिरी. आय लव्ह रत्नागिरी.
आय एम हां आम्ही रत्नागिरीकर. मला वाटलं आय लव्ह सगळीकडे कॉमन आहे ना. येस आले का दोन्ही? मी म्हटलं आम्ही रत्नागिरी, आम्ही तर माणसं आहोत. समोर बघा ते कसं दिसतंय बघा. हे पूर्ण मांडवी बीचवर नाईटला पण इकडे लाईट्स सर्व असतात आणि तुम्ही असे पुढे जाऊन वॉकिंग करू शकता मांडवी बीचवर बघा. आणि हा होमस्टेवरून आपल्या जवळ कोणता बीच आहे तर 2 बीच आहे. दोन्ही अंतर सेम आहे. हे 10 किलोमीटर आणि 10 किलोमीटर. तुम्ही याला जवळ बोला नाही तर लांब बोला. हे 2 बीचेस आहेत रत्नागिरीला जवळपास. आणि सर्वात सुंदर बीच म्हणजे आरेवारी बीच गणपतीपुळ्याला, जो होमस्टे पासून 20 किलोमीटरला आहे. भाटे बीच पण चांगलं आहे. आता जाणार आहे आपण. म्हणजे दोन्ही अंतर सेम आहे ना 10 किलोमीटर. तू भाटे बीचला गेली आहे? हा एक वेळा मी काव्याच्या सर्व स्कूल फ्रेंड्सला पिकनिकला नेणार आहे. पूर्ण शाळेतले तुझे जेवढे आपण पुस्तकं वाटायला गेलेलो ना तुमच्या सर्वांना घेऊन जाणार आहे. गाडीत बसतील का पण या? नाही? मोठी बस करायला लागेल मग. करूया करूया. तिकडे बघा आता मी हे मम्मीला जेवण वाढतोय. तर आज कोबीची भाजी आहे खाली बघा. कोबीची भाजी आहे, त्या बाजूला कांदे कसे लावले आणि एक चपाती बघा अर्धी अर्धी करून रोल करून दिली आहे. आणि इकडे दही. आता इकडे वेगळ्या प्रकारे मी वरण भात वाढलाय. ठीक आहे. आता आता डब्बा ठेवलाय बघा. उडू 3, 2, 1. कसं वाटतंय बघा ते कसं सर्व केलंय मी. आता ह्याच्यातलं वाटी मम्मी उचलेला रे डोंगर पडला. ठीक आहे हे तुम्हाला दाखवलं. आता फक्त आता व्यवस्थित टेक्निक नंतर करून घेईल. पण सध्या बघा कसं वाटतंय. छान वाटतंय ना. चांगली बोलतो आम्ही. काय चुगल्या करता फक्त. काहीतरी वेगळ्या वळणावर घेऊन चालला आमचं सगळ्या वेगळ्या आम्ही कोणाच्या बिग बॉस खेळतो आमच्या सोबत इकडे. आणि हा बिग बॉस तुम्हाला विचारतो थांबा. 2025च्या बिग बॉस मध्ये तुम्हाला इथे जेवढे स्क्रीन मध्ये दिसतात कोणाला बघायला आवडेल हा माझा प्रश्न आहे. आम्हाला वोट करा. नाही आता कोणाला बघायला आवडेल वोट काय करा. हा म्हणजे वोट करा ना. काजलला का मम्मीला की ओमकारला. हा तुला जायचं आहे ना. तुला जायचं आहे ना. नाही ही काजल जर आली मनाची शांती डोक्याची शांती आणि मानसिक शांती मला खराब करायची नाही. काजल गेली ना बिग बॉस मध्ये फक्त तिला एंट्रीला पाल दिसली ना काही आली परत वाटी. नाही तुम्हाला 10 लाख 50 लाख लो तुम्हाला बस. आणि मम्मीला जर बिग बॉस मध्ये पाठवली ना जरा झोपते अभि जरा झोपते तुम्ही टास्क करा काय करायचं ते. आणि मग उठल्यावर जरा चाय देता. मम्मीचं एक सांगू मी तुम्हाला. मी ऍक्टिंग करून दाखवते. मम्मीची आंघोळ झाली ना की ओमकार इकडे असता हलू हलू येते आतमध्ये. मी इकडे असतो ना किचन मध्ये. आवाज नाही फुटणार बाहेर कारण पोरगा बसला असतो ना हॉल मध्ये. ओमकारला आवडत नाही मम्मी चाय पिते ते बरोबरच येतो ते म्हणजे काळजी येतो बॉडीची म्हणून. का सांग आता पोटावर हात ठेव मम्मीच्या जर पोट बघ मम्मीचा पोट ते जाऊ दे ना. अशी करते मम्मी काय देते गपचूप. आणि मी गेली ना जर तिकडे ठेवायला मला इथेच ठेवायचं तुझ्यासमोर. आणि जर मला चाय सापडली तर किंवा मला चाय हातात लागली तर माझ्या मग तू उठून टाकतो. काय करतो. एकदा मी यांना वॉर्निंग दिली होती की जर एक आईला पण विक्रोईला आणि काजलला वॉर्निंग काय दिली होती जरा तुम्हाला आवाज येईल. जर कोणी मम्मीला चहा दिली तुम्ही चहा पिया मला प्रॉब्लेम नाही कारण तुम्हाला पचतं येते मम्मीला पचत नाही. जर तुम्ही चहा दिली तर घरातली चहापत्ती मी झाडात टाकणार. घरातली साखर ती पण मी फेकून टाकणार. आणि काही साहित्य जे काही लागतं ना ते मी फेकून टाकणार. एवढी वॉर्निंग दिली होती तेव्हा मम्मीची जाऊन 3 महिने चहा बंद होती आणि मम्मी एकदम फिट झाली होती. आता मम्मीने परत वजन वाढवलेलं आहे. 1 किलो कमी झाला ना. 66 वर होतीस जे व्यवस्थित होतीस
तुला त्या सिच्युएशनमधून बाहेर काढायला वजन मेंटेन करायला लागलं. 66ची तू झाली 72, म्हणजे वाढवला किती 6 किलो. आता बोलून बोलून परत 71 वर आली. तरी 66च करायला पाहिजे. नाही आता कसं वाढलं, माझे मधीच गुडघे दुखायला लागलेत ना, म्हणून वॉकिंग कमी झाली. वॉकिंग माझी कमी झाली. बरोबर आहे. त्याच्यामुळे मी वॉकिंग नाही करत म्हणून माझं परत वजन वाढतं. हा, आता त्यानंतर मी काजलचं काय नाही सांगत, कारण काजलला जर प्रॉब्लेम होत नाही, पण मी सजेशन देतो की आपण आपापला वेट मेंटेन करावं. माझा वेट कितीपर्यंत गेलेला काजल? 83. आता प्रेझेंटली मी 78 पर्यंत 77 पर्यंत आलोय. म्हणजे मी ऑलमोस्ट माझा 6 किलो वजन रेड्यूस केलेलं आहे. माझं टार्गेट आहे की मी 73 पर्यंत जावं, जे मी लग्नाच्या अगोदर पर्यंत होतो. एक फिटनेस ट्रेनर पण 73-70 होतो. लग्न करायला लागणार तुझ्याशी. पण तू पण पातळ व्हायला पाहिजे ना लग्न करायला. मग जर मी तुला मागणी घाली बरं तर माझी लग्न नाही करणार. हा, तू आता हिरवा भात झाला की करणार आणि लाल भात झाला की नाही करणार. हिरवा सिग्नल म्हणजे येस, लाल सिग्नल म्हणजे न. आता स्टॉल टाकल्यावर तर तू पाटणात जाशील. आणि तुम्हाला खरं सांगतोय, एक काजल वाईफ आहे म्हणून नाही, काजलच्या हाताची चव म्हणून सांगतो. जर काजलनी तसा स्टॉल टाकला, ती एवढ्या लेवलच्या प्रॉफिटमध्ये जाईल ना, म्हणजे भरपूर प्रॉफिट कमवेल. पण तिला कसं प्रॉफिट होतंय ते समजणार नाही. चल काय पण गं बस तू. ती प्रॉफिट करणार पण तिला समजणार नाही. हा. ठीक आहे. म्हणजे तिच्या लेवल, तिचं स्किल भरपूर चांगलं आहे, कुकिंग भरपूर चांगली तिची. म्हणजे चव तिची आहे ना. आजची बटाट्याची भाजी बापरे एवढी सुंदर. आजची बोलते मी, सॉरी, त्या गणपतीपुळ्याला गेलो तेव्हाची बटाट्याची भाजी एवढी सुंदर होती ना, एवढी सुंदर. बाई 2 चपात्या खाल्ली आणि भाजी मागून घेतली. आज आम्ही हा भात इकडे पहिल्यांदा नाही बनवत आहे. हा भात या आठवड्याचा 6 वेळा झाला असेल. 6 वेळा आम्ही 6व्या वेळी खातोय. काल पण तिने मम्मी अशीच जाऊन काहीतरी बनवून आण, फोडणीचा भात केला. रात्री तुला खूप इन्सिस्ट केलं मी. हा टेस्ट तुला आवडला ना? भरपूर छान होतं, आवडलं मला. मला पण मग अशा प्रकारे आता आपण वाट बघतोय की येस की नो. समजत नाही यार, असं कधी आमचं कुकर तर होत नाही. कुकरला हात लाव. जरा त्याला हे जे सिटीला जरा थांब, हात नको करू. हा, ते भरपूर वेळ त्याचा गॅस हे जात होता. ते रागवलंय. माझं लक्ष सोडून तुम्ही काय गप्पा मारता इकडे. सुगंध आला ना, आला? असं होत नाही कारण की नाही तर माहिती पडला लाल नाही हरा हो गया मैं काळा. आता होईल शूटिंग. आता होईल ना. असे तुम्ही पण फॅमिली बरोबर गप्पा मारा. सुनाना एकत्र घ्या. सुना तुम्ही काय लॉजिक करू नका. चुगल्या करायला द्या त्यांना, ये, इकडचे तिकडचे बाता मारायला द्या त्यांना. बरोबर, एक दुसरा जॉईंट होतील ते. काहीतरी आम्हाला वेगळा आमचा इमेज क्रिएट करून नको. तुम्ही चांगले माणसं आहेत, पण मी सर्वांना टिप देतोय ना. तुम्ही नाही नाही, केलं. चुकल्याचा विषय नाही. बघा सगळ्यांच्या घरी काय ना काय आपल्या नातेवाईकांचा ह्यांचा स्वतःच बोलते. विषय नाही. अगं आता कोणाचं लग्न जुळलं तर हा ते लग्नात असं होणार आहे तसं होणार, असा नॉर्मल तर विषय सगळे बोलतातच ना. कोणाला मुलं होतात, त्याला मुलगा झालाय, तिला मुलगी झाली, आणि त्याचा सिरियल साखरपुडा आहे तर काय सिरियल मध्ये TV असं serial झालं. त्यांचा साखरपुडा आहे, त्यांचा पटत नाही आहे, त्यांच्या घरी लपडी होत. आपले आता आमची शिटी होते. चला, आज सकाळी नाश्ता काय केला तू? मॅगी. मॅगी? काय झालं? आमच्याकडे आणि मॅगी भरपूर असते. हा, सारखी मॅगी. आणि तुला बर्गर खाते तू? नाही, जाऊ दे. मॅगी खायची नाही काकी आता. काहीतरी आलंय मॅगीवर. हा. जास्त खायची नाही.